गणेश उत्सवानिमित्त सांगलीत आयोजित केलेले देखावे पाहून गावी जात असतानाच जीप विजेच्या खांबावर आदळल्याने खटाव तालुका पोलूस येथील दोन तरुण जागीच ठार झाले आहेत, तर अन्य सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. नांद्रे तालुका मिरज येथील दर्ग्याजवळ बुधवारी मध्यरात्री 1:45 दरम्यान हा भीषण अपघात झालाय. या अपघातात श्रेयस दिलीप कर्नाळे वय 21 व अजिंक्य राजाराम चौगुले वय 21 दोघेही राहणार खटाव अशी मृतांची नावे आहेत. तर जखमींमध्ये ऋषिकेश मधुकर यादव वय 25, साहिल इब्राहिम मुल्ला वय 21, अमित अशोक चौगुले वय 20, अवधूत केशव पाटील वय 21 सर्वजण राहणार खटाव, तर तेजस दिलीप चौगुले वय 20, प्रतीक दिलीप चौगुले वय 22 दोघेही राहणार ब्रह्मनाळ तालुका पोलूस यांचा समावेश आहे. त्यांच्यावर सांगलीतील विविध खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामधील तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. याबाबत अधिक माहिती अशी की सांगली महाविद्यालयात पदवीचे शिक्षण घेत असलेले हे युवक बुधवारी रात्री जीप क्रमांक MH 22 V8231 यामधून सांगलीत देखावे पाहण्यासाठी आले होते. त्यातील त्यांच्या एका मित्राचे सार्वजनिक गणेश मंडळ आहे, तिथे बुधवारी रात्री महाप्रसादाचे जेवण करून ते देखावे पाहण्यासाठी गेले होते. रात्री 1:30 ते देखावे पाहून खटावला जाण्यासाठी निघाले. ऋषिकेश यादव हा जीप चालवित होता. नांद्रेतील दर्ग्याजवळ आल्यानंतर ऋषिकेशचा जीपवरील ताबा सुटला आणि जीप रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेच्या पोलवर जाऊन धडकली. ही धडक एवढी भीषण होती की जीपने विजेच्या पोलला जवळपास 20 फूट फरफडत नेलं होतं. त्यानंतर ही जीप तेथील दर्ग्याच्या भिंतीवर जाऊन आदळली. यामध्ये श्रेयस कर्नाळे व अजिंक्य चौगुले यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन रक्तस्त्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. जीपमधील अन्य सहा जण रस्त्यावर फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. रस्त्यावरून जाणाऱ्या काही वाहनधारकांनी हा अपघात पाहिला. याच वाहनधारकांनी ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना उपचारासाठी सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. अपघाताचं वृत्त समजताच पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, हवालदार रमेश कोळी, सचिन काकडे यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. अपघाताचे वृत्त समजताच मृत व जखमींच्या नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याने नातेवाईकांनी त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल केलंय.